माझ्या बालपणी इतका पाऊस पडायचा का अगदी नकोसं व्हायचं. आणि त्यावेळची परिस्थितीच अशी होती की एकदा पावसाळा सुरू झाला, मृगात सुरू झालेला पाऊस एकदा सुरू झाला की तो अजिबात उघडीप द्यायचा नाही. पण हल्ली काय झालं की पाऊस इथे पडतो तर शेजारच्या गावात पडत नाही, शेजारच्या गावात कशाला ह्या रस्त्यावर पडला तर शेजारच्या रस्त्यावर पडत नाही. पण पूर्वी पाऊस नेमाजमाने येत होता. आणि त्या पावसाची एक कविता आहे, ती कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे पाऊस पाहुणा. ढग भरल्या आभाळी वारा घाली तो धिंगाणंदर तिच्या गावामध्ये आला पाऊस पाहुणा. ओल्या हळदी फुलांचा शेला लेवून सजला आणि थुई थुई मोरावानी राणा वनात नाचला. डंका विजेचा ऐकून जीव त्याचा बावरला, डंका विजेचा ऐकून जीव त्याचा बावरला. धुम ठोकून पाऊस गाव वाटानं धावला. पाहताच पाहुण्याला दार खिडक्या लागल्या, पाहताच पाहुण्याला दार खिडक्या लागल्या. दारी अंगणी कुणाच्या साऱ्या गोधड्या भिजल्या. असा नंगट पाहुणा गल्ली बोळात लोळला, असा नंगट पाहुणा गल्ली बोळात लोळला. छत गळक पाहून घरात दारात तुंबला. ओल आली वसरीला, ओल आली वसरीला कौल सारी शेवाळली, ओल आली वसरीला कौल सारी शेवाळली. आणि पेरलेली शेत सारी पाहुण्यानं नासवली. वाऱ्या संग पावसाचा असा चालला धिंगाणा, वाऱ्या संग पावसाचा असा चालला धिंगाणा. रोज घरात बसून झाला माणूस पाहुणा. लई उतला मातला याला घालवा घालवा, आणि हाती इस्तव घेऊन याला पोळवा पोळवा. पोळविण्या पावसाला कुणी नागवा नाचला, पोळविण्या पावसाला कुणी नागवा नाचला. जीव घेऊन पाऊस नदी नाल्यानं धावला, जीव घेऊन पाऊस नदी नाल्यानं धावला. धन्यवाद. माझी ही कविता आपल्याला आवडली तर आपल्या मित्रांनाही शेअर करा, कमेंट करा आणि माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा ही विनंती.